तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनल डेली ब्लॉग मध्ये. तर आज निघून डायरेक्ट स्वागत आहे. तर तिकडे मस्त हे बनतंय मला उपवासाला दुपारच्या टिफिनसाठी थोडंसं काय आहे, तर दाखवतो मी. तर बघूया आजच्या दिवसात आज पिल्लू नाही बाबा घरी आहेत त्याचे. तर आपण त्यामुळे जरा लवकर जाऊया कारण काम आहे आज ऑफिसला. तर बघूया काय होईल त्याचं. हा तर मी इकडे आणि इकडे बनतात फ्रेंच फ्राईज. बटाट्याचे असे धुवून घेतलेत, मस्त कापून घेतात आणि तळले जातात. आता तळले जातात फ्रेंच फ्राईज. आणि इकडे पेर आणि ऍपल. वा बायको माझ्यासाठी काय काय करते. उपास आहे ना, काय बोलतो. भूक लागली मला. काही भूक लागली मला वाटतं मला. इकडे मस्त जे तळले जातात फ्रेंच फ्राईज. माझ्यासाठी नाही. मग माझ्यासाठी आहे. हा तेच बोलू, तू तर पेर खात नाही. तर मस्तपैकी हे घेऊन जाऊया आपण टिफिनला कारण की दुपारी आपल्याला लागेल भूक. तर मस्तपैकी बनते आपल्या टिफिनसाठी. आणि ॲपल आणि पेर पण करत आहे. चला ऑफिसला जाऊया आणि मग संध्याकाळी आल्यावर पण भेटू 100%. तर मित्रांनो, आलेलो ऑफिसवरून घरी. इकडे चालले रोहित शर्माची बॅटिंग आणि नशीब कॅच सोडली गाईच. तर आता मस्तपैकी इकडे बनवतात काय माहिती तुम्हाला, फ्रूट कस्टर्ड. ते एवढी फळं होती त्याचा आम्ही बनवतो फ्रूट कस्टर्ड. तर आता इकडे कसं बनवते ते बघूया आपण. गोकुळचं दूध एकदम 2 लिटर दूध घेतलंय तापवून एकदम मस्तपैकी. आणि इकडे घेतलेले 2 लिटर मध्ये केसर, एव्हरेजचा केसरी मिल्क मसाला. असे 20 ग्रॅमचे 4 डबे. म्हणजे इकडे 10 ग्रॅमचे आहेत त्यामुळे 8 येतील. ठीक आहे, त्याच्यामध्ये टाकायचे. आता बघूया आपण. दूध मस्तपैकी गरम झालंय. तर मित्रांनो अंडीनो त्याच्यात टाकले जाते ही मिल्क मसाला. अशा प्रकारे असतो आतमध्ये. वा एक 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 करून टाका. मी टाकू हा हा. हो वा. अजून एक. आणि या डबे जमा करून ठेवा अशाच. आणि याला मस्त वेळ असं चमच्याने मिक्स करून घ्या. असं छान असं. हा हा हा. त्यानंतर एक ग्लास पिऊन घ्या. मस्त असं ढवळून घ्या एकदम मस्त एक दिवस करून घ्या. बघा कलर चेंज झाला. चांगलं उकळू द्या. बस हलवले बस. ते ड्रायफ्रूट एका साईडला येतात ना, लय भारी वाटतं. चला नंतर बघूया आपण. होत आहेत. तर गाईच तर याच्यामध्ये जाते काय जाते, केसर जाते. केसर वा, अरे मेहंदीच दिसते तुमची. हा केसर आले वा. मोजून मोजून टाकायचं काय. अंदाजे टाकायचं. मला वाटलं तू मोजून मोजून टाकते. झाले 15. चला बस. मित्रांनो वेलची पण टाकायची. अशी सोलायची आणि मैद्यात टाकायची. कसं चव सुगंध सगळं एकसाथ आहे. हे बघा अशी सोलली. अरे दिसली तर नाही टाकली. आम्हाला जांभा करायचे दिसत नाही. हा ही सोडली आणि टाकली त्याच्यात. आणि आता मस्त परत एक जीव करा. तर मित्रांनो जेवण आम्ही आता एक दूध घेतलेलं आहे थंड करून मस्तपैकी गार करून घेतलंय. आणि ह्याच्यामध्ये टाकले केळी कटकट करून हळूहळू. हे आवाज कमी करा मोबाईलचा यार, ब्लॉक करतोय ना यार. तर दूध इथं पंख्याखाली गारेगार थंड झालेलं आहे मस्तपैकी. ठीक आहे तुझ्या इच्छेनुसार. तर इकडे केळी बघा अशी बारीक कट करायची हळूहळू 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 हळूहळू. ही मेहंदी कशामुळे येते तुम्हाला नसेल समजली तर आपला ब्लॉग आहे बघा, जाऊन बघा. हो. बस की. बस दे मला काय.
हाँ चल निकल. हे बघितलं गाईज, निकर बोलली मेरे को. हा, बस केळी बस नंतर टाकू थोडी, आता बघू बाकीचं टाकून. पिकलेली आहेत. पिकलेलीच पाहिजे, कशी एकदम मस्त लागणार. कसं याच्यामध्ये ना ऍक्च्युली मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये ना केळी एक नंबर लागते फ्रूट कस्टर्ड मध्ये. मला जाम आवडतं केळी आणि डाळिंब, मस्त लागतं. मीच बनवते मग चांगलं. असं जोक नको मार यार, मला हसायला येतं मग यार. हा जोक मारते मला, तीच बनवते म्हणून. मला अजून केळी आले, बोललं ना मला आवडतं तसं. बघितलं तुम्ही? अरे यार थँक्यू यार, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. अजून कुठले डाळिंब कुठले घे आणि हे घे. काय ऍपल, इथली एक एक फळाची गायब करणार आहे ना आता आम्ही, तुम्ही बघत राहा फक्त. मित्रांनो कसं आहे, आता याच्यामध्ये डाळिंब ऍपल हे सगळं एक एक येणार आहे. नंतर आपण सगळं कट करून ठेवायचं, बारीक बारीक कराने टाकत जाऊ आतमध्ये. आणि नंतर मग आपण सगळं मिक्स केल्यानंतर भेटूया. काय काय टाकले ते लास्टला मी सांगतो. फ्रूट्स टाकले, बाकी काय नाही. पडला वाटतं कोणतरी, पडला जोरात पडला आमच्या घरी, तिकडे बाहेर टप पडला. तर सांगतो तुम्हाला. बघा असे बारीक बारीक करा आणि बारीक बारीक करून करून असे टाका. वा शाबास. तर मित्रांनो फायनली फ्रूट कस्टर्डमध्ये सगळी फळं गेलेली आहेत. कुठली? ॲपल, सफरचंद आहे, केळं आहे, डाळिंब आहे. सफरचंद केळी. बस एवढीच आहे. सफरचंद वेगळं. हां ॲपल वगैरे सफर. आता हे झाकून ठेव, कारण की हे आता ठेवायचे फ्रीजमध्ये, उद्याला मस्त तयार होईल. ते सगळं एकदम मिक्स झालं पाहिजे, मग मजा येईल. तर उद्या आपण खाताना बघू, ठीक आहे? तर आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवतो आणि आजचा व्लॉग इथं सेंड करतो. कमेंट करा कसा वाटला, लाईक शेअर आणि जे नवीन असेल ते सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री, काळजी.